अनंत टी रिफ्रेश हमी। बदललेल्या राजकीय समीकरणानंतर भाजप शिवसेनेची युती असली तरी सावंतवाडी विधानसभा कोण लढवणार यावरून कायमच राजन तेली आणि दीपक केसरकर यांच्यात शाब्दिक वाद झालेले पाहायला मिळतात। यावरूनच पत्रकार परिषदेत शिवसेनेचे आमदार रवींद्र फाटक यांना विचारलं असता ते काय म्हणालेत पाहूयात। बघा, जे शिवसेनेकडे 18 खासदार आहेत ते आमच्या संघटनेच्या माध्यमातून मागच्याच मीटिंगमध्ये ठरलं होतं की आमची आता सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपल्या केसरकर साहेबांच्या बंगल्यावर झाली, तेव्हा सर्व सीट आपल्या ज्या 18 आहेत त्या 18 तर आपण लढणारच आहे। त्याच्यामध्ये ही सीट पण शिवसेनेकडेच आहे। 12 खासदार तर आहेतच, पण आपण शिवसेनेचे 18 खासदार आमच्या त्या 18 सीट आम्ही मागणारच ना। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे आणि त्यांचे आमचे मंत्री दीपक केसरकर आमदार आहेत आणि तेच लढणार। जी महायुती ठरवेल, सन्माननीय मुख्यमंत्री आणि BJPचे देवेंद्रजी फडणवीस आणि राणेसाहेब ठरवतील तो अंतिम निर्णय। महायुती ठरवेल, ज्याला पसंती असेल आमचा उमेदवार किंवा त्यांचा उमेदवार ठरवायचा तो अंतिम निर्णय त्यांचा असेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।